नमस्कार, मी सायली पानसे. अनटोल्ड स्टोरीच्या आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत. आपली आजची कलाकार एक अत्यंत अभ्यासू शास्त्रीय संगीताची उपासक आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीची गायिका. संगीताचा वारसा असलेल्या घरात दोघी बहिणींचा जन्म झाला. एकीने शास्त्रीय संगीतात तर दुसरीने सुगम संगीत क्षेत्रात अत्यंत भरीव कामगिरी केली आणि आज दोघींचं नाव देशभरातच नव्हे जगभरात मानाने घेतलं जातं. स्वागत करूयात आजच्या कलाकाराचं, अत्यंत बुद्धिमान आणि गुणी गायिका सावनी शेंडे. सावनी, तुझं खूप खूप स्वागत. थँक्यू. अनेक कार्यक्रमात आपली अशी हाय हॅलो अशी भेट हो. होत असते, पण अशा छान गप्पा मारायची संधी कधी मिळाली नाही. तर या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने तुझे विचार, तुझे अनुभव सगळे ऐकायची खूप उत्सुकता आहे. छान वाटतंय मला पण सायली, कारण का खूप दिवसापासून आपलं चाललंय आणि त्यामुळे मजा येते गप्पा मारायला. गप्पा सुरू करायच्या आधी द मॅड रियाझी म्हणून एक टी शर्टचा ब्रँड आहे, तर त्यांनी तुझ्यासाठी एक गिफ्ट पाठवलंय. त्यांचे खूप सुंदर सुंदर टी शर्ट्स आहेत ज्याच्यावर शास्त्रीय संगीताविषयी छान लिहिलेलं असतं. बरं, ते गिफ्ट तुला मी देते आणि तू नक्की वापर. अरे वा, किती मस्त. थँक्यू सो मच मॅड्रियाजी. थँक्यू. आणि आपल्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी त्यांनी स्पेशल डिस्काउंट दिलेला आहे. untold_10 हा प्रोमो कोड वापरून तुम्ही तुमचा टी शर्ट ऑर्डर करू शकता. सो नक्की वापरा, नक्की ऑर्डर करा आणि तू पण नक्की वापर. नक्की नक्की आवडेल. सो पहिला प्रश्न असा की संगीताच्या घरात तुझा जन्म झाला, खूप लहानपणापासून संगीताचे संस्कार हो. तुझ्यावर झालेले आहेत. तर शास्त्रीय गायचं किंवा सुगम गायचं हे तू निश्चित ठरवलं होतंस का जशी संधी आली जे तू शिकत गेली ते तू गात गेलीस? आपोआप होत गेलं, कारण का आमच्याकडे दोन्ही प्रवाह होते. ठुमरी दादरा एकीकडे शास्त्रीय संगीत, एकीकडे सुगम. तर मुळात माझी आजी किराणा घराण्याची ज्येष्ठ गायिका कुसुम शेंडे, त्यामुळे तिच्याकडून सगळे पहिल्यापासून किराणा घराण्याचे संस्कार मिळत गेले. त्याच्यानंतर वीणाताईंकडे ग्वाल्हेर घराण्याचं शिक्षण आणि वडिलांकडे अर्थातच ठुमरी दादरा. तर हे सगळं करत असताना आणि असंच कुठलंच कधी वातावरण नव्हतं की अमुक एक संगीत ऐकायचंच नाही कधी, किंवा हे निषिद्ध आहे, हे क्लासिकल म्हणजेच त्याला दर्जा, किंवा सुगम अगदीच सोपं असतं ते लगेच येतं, असं काही मिथ्स नव्हते कधी. त्यामुळे जे चांगलं आणि जे अस्सल आहे, जे खरंच खूप ऑथेंटिक आहे ते मनापासून ऐका. आणि त्याच्यातूनच वेगवेगळे संगीत प्रकार ऐकत असतानाच कुठेतरी स्वतःची वाट पक्की होत गेली की नाही, मी ह्याच्यात जास्ती रमते. शास्त्रीय संगीतामध्ये मी 3 तास बसले तरी मला वाटतच नाही की मी 3 तास मांडी न बदलता 6व्या वर्षी बसू शकते. तर मला असं वाटतं तिथे कुठे आतमधून येणारी एक गोष्ट असते की हे मला मनापासून आवडत आहे, आणि त्यामुळे ते करत गेले मी आणि तिथे रमत गेले. ते आपोआप माझं फील्ड झालं. पण काय आहे की शास्त्रीय संगीत हे क्लाससाठी आहे आणि सुगम संगीत मासेससाठी आहे. सो नॅचरली सुगम संगीतला खूप जास्त प्रसिद्धी, जास्त ग्लॅमर, जास्त पैसा किंवा जास्त ऑडियन्स, जास्त लोक येतात, त्याला जास्त डिमांड आहे. तर कधी तुला असं नाही वाटलं का की त्याच्याबरोबर सुगम पण गावं किंवा फेर विचार करावा की आपण हे पण करायला पाहिजे, असं कधी वाटलं? नाही. इनिशियली तर माझी आजी सुद्धा, आमच्याकडे ते बाळकडूच होतं की एक तर एक जन्म एका प्रकारासाठी पुरत नाही, टू बी व्हेरी फ्रँक. आणि जे याच्यातले आपल्यासारखे लोक आहेत जे त्याच्यात पहिल्यापासून आहेत, किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत, गुणीजन लोक आहेत, ते तर कधी सांगतील की सगळ्या दगडांवर पाय ठेवायचा प्रयत्न करू नका, स्टिक टू वन थिंग. आणि ते जास्ती महत्वाचं आहे. त्यामुळे याच्यातच इतकं करण्यासारखं आहे ना. आणि जेव्हा तुम्ही एका क्षेत्राची निवड करता तेव्हा अर्थातच मी नशीबवान की घरचे मला खूप छान पाठीशी उभे होते की सावनी, या फील्डमध्ये हे असतं, तुला हे मिळायला वेळ लागेल, हे असतं, पण त्याचे प्रॉज अँड कॉन्स मुख्य म्हणजे छान डिस्टिंक्टिव्हली अगदी स्वच्छपणे सांगण्यात आले. ते मी अनुभवत होतेच, कारण का घरी दोन्ही प्रकारच्या दोन्ही फील्डमधल्या लोकांचं येणं जाणं होतं. त्यामुळे जवळून प्रत्येक फील्डमधले प्रॉब्लेम्स पण बघत होते मी आणि त्याचे प्लस पॉईंट्स पण डोळ्यासमोर होते. त्यामुळे एकदा ॲक्सेप्ट केलं आपण की मला नाही वाटत त्याच्यात कधी हा पुन्हा विचार येतो की अमुक. अर्थातच, आणि ती एक फॅक्ट आहे की त्याच्यात सुगम संगीतामध्ये तुम्हाला प्रसिद्धी लवकर मिळते, ग्लॅमर मिळतं, एक फायनान्शियल स्टॅबिलिटी लवकर मिळते, पण अर्थातच त्याबरोबर त्याचा स्पॅन पण कमी असतो. तर त्यामुळे प्रत्येक फील्डचे प्रॉज अँड कॉन्स आहेत, ते तुम्ही ॲक्सेप्ट केलं म्हणल्यावर मग काही प्रॉब्लेम नाही. पण मी तुझ्या अनेक कॉन्सर्ट्स ऐकले आहेत, तू सुगम सुद्धा तितकीच उत्तम गातेस. म्हणजे अनेक कलाकार आहेत शास्त्रीय गाणारे की जे सुगम गातात,
पण त्यांनी गायलं की कळतं की हा हे शास्त्रीय गाणं छाप आहे. असते तिथे कुठेतरी. कुठेतरी शास्त्रीय संगीताची छाप असते, पण तुझ्या गाण्यात ते अजिबात जाणवत नाही. तर तू काय नक्की त्याच्यात फरक करतेस, की सुगम मध्ये तू वेगळं काय करतेस आणि शास्त्रीय मध्ये काय वेगळं करतेस? हा म्हणजे एकतर मी ते खूप क्लिअर ठेवलंय डोक्यात की शास्त्रीय संगीताच्या मैफिली जिथे असतील तिथे मी सुगम गात नाही. सेमी क्लासिकल गाते एक दोन राग झाल्यानंतर किंवा इंटरवल नंतर. मग त्याच्यात ठुमरी दादरा असते, कजरी होरी हे प्रकार असतात, अभंग असतो, एखादी मराठी गझल जी मैफिली अंगाची असते ती असते. पण टिपिकल सुगम संगीत हे जे असतात त्याचे प्रोग्राम्स वेगळे असतात. तर ते एक तर मी पाळते नक्कीच. आणि दुसरी गोष्ट मी खूप ऐकते लाईट म्युझिक. कारण का जसं मदन मोहन एक इन्स्टिट्यूट आहे असं मी मानते, लताबाई आहेत, मग शंकर जयकिशन असतील, सलीलदा असतील, सलील चौधरी असतील, तर ह्यांच्यामध्ये ना इतकं काय काय आपल्याकडे घेण्यासारखं आहे. म्हणजे त्यांच्या ज्या ॲस्थेटिक व्हॅल्यूज आहेत त्या शास्त्रीय संगीतामध्ये पण उपयोगी ठरतात. आणि म्हणूनच मला खूप आवडतं जेव्हा वेगवेगळे प्रकार आपण ऑथेंटिक जे आहेत ते ऐकतो आणि त्याच्यातलं काहीतरी घ्यायचा प्रयत्न करतो. त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हे वेगळं कसं ठेवावं. आणि त्याचं बाळकडून परत एकदा माझ्या वडिलांकडून जास्ती ती दृष्टी मिळाली की सावनी हे काही वॉटर टाईट कंपार्टमेंट्स नाही. अगदी इझिली तुम्ही इथून तिथे वाहवत जाऊ शकता. पण त्याच्यासाठी मग काय करायला हवं की प्युरिटी प्रत्येक फॉर्मची कशी राखावी. म्हणजे शास्त्रीय गाताना असं कळलं नाही पाहिजे की ही सुगम सुद्धा गाऊ शकेल. आणि सुगम संगीत गाताना, एखादा भावगीत गाताना, ठुमरी दादरा तर मधला प्रकार आहे, पण एखादा भावगीत गाताना किंवा एखादा टिपिकल एक छान गझल आहे जिथे वाढवायची काही गरज नाही जास्ती आलापी वगैरे, पण तो सुद्धा फॉर्म जर का खूप छान प्रकारे न्याय देऊन गायचा असेल, निभवायचा असेल, तर त्या सीमारेषा जरी पुसट असल्या तरी तुमच्या मनात खूप क्लिअर पाहिजे. ती वॉटर टाईट कंपार्टमेंट्स तुम्ही पाळली पाहिजे. कारण का त्या संगीत प्रकाराला तेवढंच अभिप्रेत आहे. सुरांच्या पक्केपणात ते डोकवू शकतं की सुरांचा पक्केपणा शास्त्रीय संगीतामुळे येतो. तर ती एक सोच वेगळी येते. पण अर्थात ॲस्थेटिकल व्हॅल्यूज खूप वेगळ्या आहेत, काही खूप कॉमन पण आहेत. पण त्यासाठी मग तुम्ही मनातून खूप क्लिअर पाहिजे. आता आपण सुगम बद्दल बोलत होतो, तर तुझी बहीण बेला हो. सुगम गाते. हो. तर कायमच भावंडांमध्ये तुलना होते, तर तशी तुमच्यात झाली का? आणि तुमचं रिलेशन कसं आहे? नाही Musically खरं. पण आणि अदरवाईज पण. बरोबर. पण नाही खरं तुलना कधीच नाही झाली. कारण का फील्ड्सच वेगळे आहेत. आम्ही दोघी क्लासिकलच गात असतो किंवा दोघीही लाईट म्युझिकच गात असतो. तर तर ते तिचं एक वेगळं फील्ड आहे, टोटली प्लेबॅकमध्ये आहे ती. आणि माझं शास्त्रीय संगीत हेच फील्ड आहे. सुगम संगीताचं जे मला सुचतं किंवा बोलवलं जातं ते माझ्या पठडीतल्या याला असतं. पण टिपिकल प्लेबॅकच माझं हे फील्ड नाही. आजूबाजूला जी गाणी येतात त्याला एखादा स्टेट अवॉर्ड मिळून जातो, पण ते माझं फील्ड नाही. ओरिजिनल माझं फील्ड क्लासिकल. आणि जे मी मानलेल्या रचना आहेत किंवा काही काही वेळेला असं होतं की छान रचना इतर संगीतकार पण आपल्याकडे परसून गाऊन घेतात आपल्याकडून. पण त्याच्यात सुद्धा माझ्या स्वभावाला, माझ्या याला जसं झेपेल एक रेंज असते किंवा एक हे असे या प्रकारचं काव्य मी गाऊ शकते, या प्रकारचं काव्य मी नाही गाणार, हे जे असतात. तर त्याच्यामुळे फील्ड वेगळे आहेत. त्यामुळे कम्पॅरिझनचा कधी प्रश्न आला नाही. त्यामुळे ती एकतर माझ्याकडे शिकते बेला, त्यामुळे गुरु आणि शिष्य असं पण नातं आहे. ती शास्त्रीय संगीत माझ्याकडे शिकते आणि त्यामुळे छान वेगवेगळे कंगोर आहेत आमच्या नात्याला. सख्या बहिणी म्हणून उतू जाणारं प्रेम आहे. नंतर वेगळ्या फील्ड्सचा आनंद आम्ही एकमेकांमध्ये घेत असतो की हा आमच्याकडे असं झालं, मग इथे असं झालं, ओके, अरे किती छान वगैरे. हे एक गप्पा छान रंगतात आणि त्यामुळे वी आर बेस्ट ऑफ फ्रेंड्स रादर दॅन सिस्टर्स. शास्त्रीय संगीत हे खूप क्लिष्ट, खूप अवघड, भयंकर फोकस आणि अगदी आठ्या पाडून खूप म्हणजे जे गायक आपण बघतो खूप ते म्हणजे ते पण सांगतात की हे काही इतकं सोपं नाही, इतकं लगेच येणारी गोष्ट नाही, म्हणजे घाबरवून सोडतात. पण तुझी मैफल एकदम छान, हास्य, प्रसन्न, कधी तू आठ्या पाडून अगदी स्वर सापडतोय कधी असं तुला कधीच बघितलं नाही. तर ह्याचं रहस्य काय आणि ते करण्याचं काही कारण आहे का? सायली, तू बरोबर बोलतेस की बरेच वेळा मी आत्ताच्या यंग जनरेशनला असं वाटतं की नाही ते फारच ते कहन करून ठेवलंय लोकांनी, आम्ही त्या वाटेला जातच नाही. तर जरी ती फॅक्ट असली की हे खरंच एका जन्माचं काम नाही. आपण ज्याच्यात डुबकी मारतो म्हणजे मला वाटतं की शास्त्रीय अवघड आहे, इंजिनिअरिंग पण अवघडच आहे, अर्थात. डॉक्टरकी पण अवघडच आहे, म्हणजे अर्थात. त्याला प्रत्येकाला Well best आहे. said. पण हे जमणार नाही, हे खूप अवघड आहे म्हणून हो. तुम्ही कशाला लोकांना असं जर का केलं ना तर खरंच कोणी वळणार नाही खरंय. त्याच्याकडे. आणि आत्ताच्या पिढीची
आपण एक टेम्परमेंट लक्षात घेऊन ना आपण त्यांना उलट जास्तीत जास्त नुसतं क्लास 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 करण्यापेक्षा आता हे मास पर्यंत पण आणि आता नेण्याची झालंच आहे जबाबदारी mass. आहे. अगदी आहे, अगदी आहे. आणि मास पर्यंत नेताना सुद्धा तुमच्या एथिक्स तुम्ही बरोबर. छान ठेवून की नाही आम्ही जे मांडतोय तो प्युअर फॉर्म मध्ये आहे आणि तरी ते किती छान आहे बघा, ते किती वेगळ्या फॉर्म मध्ये तुम्ही त्यांना प्रेझेंट करून ऐकवू शकता. वेगळ्या फॉर्म मध्ये म्हणजे रागाची शुद्धता कमी करायची नाही, त्याचं प्रेझेंटेशन कुठेही सैल न होऊन देता मला असं वाटतं लोकांशी संवाद साधणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि ते तू एक्सप्रेशन्स बद्दल बोलतेस तर मला असं वाटतं ही कला इतका आनंद देते ना की ते तुम्ही चेहऱ्यावर लपवू नाही शकत. म्हणजे एखादा कला जोपासताना जो आनंद आपल्याला मिळतो ना तो लोकांना का नाही वाटावा, तो असं स्वतःपुरता का ठेवावा. आणि जेव्हा तुमची ही इच्छा असेल स्टेजची पहिली पायरी चढताना, रंगमंचावर चढताना मुळातच तुमचा जर का उद्देश असतो की मला जो मिळणारा आनंद आहे तो लोकांना मिळावा, हा जर का उद्देश असेल तर मग ते गाणं लोकांपर्यंत फार पटकन पोचतं आणि ते चेहऱ्यावर पण दिसत असेल कदाचित. माझा थोडाफार व्हॉइसचा अभ्यास आहे, तर त्याच्यात असं सांगतात की जर का तुम्ही स्माईल ठेवून गायलात तर तुमचे अनवॉन्टेड मसल इंटरफेअरच करत नाहीत आणि Correct. कृत्रिम आवाज निघतच नाही. सो दॅट ऑल्सो हेल्प. हा अजून एक अँगल आहे. हो हो नक्कीच. एक खुला आकार जो आपण म्हणतो तो म्हणजे मध्ये तुम्हाला काही ऑब्स्टॅकल्सच येत येत नाही नाही. आणि ती आपोआप होणारी गोष्ट आहे. खरं म्हणजे त्याच्याकरता काही वेगळं करायला नाही हवं. आणि म्हणजे पु ल देशपांडे म्हणायचं तसं की गाणं शिकताना पडलेले कष्ट दाखवायची रंगमंचाची जागा नव्हे. वेल सेड. तर त्यामुळे रियाज घरी करा, त्याच्यासाठी कष्ट घ्या, पण स्टेजवर तुम्ही आनंदी पाहिजे. आणि तुमचा मुळे उद्देशच पाहिजे की मला आज काहीतरी पांडित्य दाखवायचं आहे आणि मी असं सगळ्यांना कॅप्चर करणार आहे. हा जर का उद्देश असेल ना तर तो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. आणि एक छान चला आपण एकत्र एन्जॉय करू हा प्रवास, हा उद्देश असेल तर तुमचं गाणं वेगळं. आता मी म्हटलं की आता क्लासिकल म्युझिक मासेसचं होत चाललंय, तर त्याला कारण लोक खूप नवीन नवीन प्रयोग करतात, खूप चमत्कृतीयुक्त गातात किंवा फ्युजन्स करतात की बंदिशीमध्ये काहीतरी वेस्टर्न वापरायचं किंवा बरेच वेगळे प्रयोग करतात. हो. आता आय माइट नॉट म्हणजे स्पेसिफिक काही बोलत नाही, बट तर तसे प्रयोग तू कधी फार केले नाहीस, तर त्याच्या मागे काही कारण आहे का? नाही, मला असं वाटतं की प्युअर फॉर्म मध्ये सुद्धा तुम्ही तितकंच लोकांपर्यंत मासेसपर्यंत पोहोचू शकता. हे मी माझा दृष्टिकोन सांगते की एखादी गोष्ट खूप अशी अस्सल साजूक तुपातली असेल ना तर मग त्याला डालडा नाही शोभून दिसत. तर त्यामुळे ते आपण साजूक तुपातलं महत्व ओळखणारी जी माणसं आहेत ना तर मग त्यांना तशीच आपण चव चाखायला दिली पाहिजे. आणि मग एकदा त्याची सवय लागली की मला नाही वाटत कुठलं अशुद्ध फॉर्म, अशुद्ध म्हणण्यापेक्षा मला असं नेहमी वाटतं प्युअर फॉर्म इज द बेस्ट. आणि त्याला तुम्ही मग छान वेगळा साज चढवा की मग त्याच्यात लालित्य कसं आणता येईल, त्याच्यात रंजकता कशी आणता येईल. आणि अगेन चमत्कृती करताना तू म्हणतेस तसं, तुला जेव्हा केव्हा माझं गाणं ऐकलंयस तेव्हा चमत्कृतीकडे वळणारं गाणं नाहीये माझं, जास्ती करून शांतता प्रिय आहे. लयकारी सुद्धा सटल फॉर्म मध्ये असते, मग सरगमचा ऍस्थेटिकल वापर असतो, शब्दांचा असतो. आणि मुळातच तुमचा इंटेलेक्च्युअल पार्ट तुम्ही ऑन ठेवलात ना की त्याच्यात तोचपणा येत नाही. आणि त्यामुळे क्रिएटिव्हली तुम्ही ऍक्टिव्ह असाल प्रत्येक मैफिलीत, तर तोच राग वर्षानुवर्ष घालत तरी त्याच्यात आपल्याला सापडत जातं, म्हणजे वेगळं नवीन लोकांना ऐकणाऱ्यांना सापडत जातं. त्यामुळे तोचपणा नाही येत. नाही. कारण का तुम्ही स्वतःच अस्वस्थ असता की नाही आज मी यमन जरी असेल तर तो वेगळा वाटला पाहिजे, काय करता येईल काय करता येईल याचा शोध घेण्याची वृत्ती असेल ना तर ते वेगवेगळं होत जातं. आणि मग ते नवीन त्या रागातलं तुम्ही पण एन्जॉय करता. त्याच्यासाठी गिमिक्स किंवा आपण म्हणतो की प्लेइंग टू द गॅलरी हा प्रकार मला नाही आवडत. मग तानेची तयारी असेल तर अर्थात तिथे तो दाखवता येतो तुम्हाला काही अंशी, पण त्याच्यातच रमणं आणि त्याच्यात अडकून राहणं की टाळ्या मिळवण्याकरताच विशिष्ट प्रकारच्या ताना किंवा मग ते सरगम ज्याच्यात सूर राहत नाही, ओव्हरफास्ट सरगम आपण खूप बघतो की ज्याच्यात खरंच सूर राहत नाही आणि काय केलंय हे कळण्याआधी ते संपलेलं असतं आणि लोकांना वाटतं खरंच खूप काहीतरी ग्रेट घडले. तर हा खरं रियाजाचा भाग आहे. आणि त्याचा किती वापर कराय प्रत्येक कलाकाराने त्याचं ठरवा. पण दॅट इज नॉट क्लासिकल म्युझिक. क्लासिकल म्युझिक इज अबाउट आलापी, जिथे तुम्ही 80% ऑफ द राग तुमचा उभा राहतो आणि ते शिल्प आहे ते आलापीमधून उभं राहतं. आणि तयारीचा भाग हा शेवटचा 20% आहे, द्रुत अतिद्रुत.
आणि तो असावा, नक्कीच तो क्लायमॅक्सला जायला तुम्हाला मदत करतो. पण त्याच्यात अडकून न राहता ऑथेंटिक, अगेन मी म्हणते त्याचं अस्सल, आणि ते जर का खूप छान पद्धतीने मांडलं ना सायली, तर लोकांपर्यंत पोहोचतंच नक्कीच. आणि फ्युजन हा एक वेगळा भाग आहे. क्लासिकलमधल्या जुन्या बंदिशींचं फ्युजन का करावं? करायचं असेल तर नवीन रचना मी पण तशा केल्यात की ज्या थोड्या सटल, त्याच्यात वेगवेगळे आपण म्हणतो प्लग्ड इन्स्ट्रुमेंट्स वापरले गेले आहेत. मग गिटार असेल, सिंथसायझर असेल, किंवा या गोष्टी पण वापरून हलक्या स्वरूपात त्याला वेगवेगळं मी ट्रीट केलेलं आहे. किंवा बियॉन्ड जो माझा अल्बम होता स्वित्झर्लंडला ज्याचं रेकॉर्डिंग झालं, त्या वर्ल्ड अल्बममध्ये सुद्धा मी वेगवेगळे पाश्चात्य इन्स्ट्रुमेंट्स वापरून तो अल्बम तयार केलाय. पण त्या सगळ्या रचना नवीन होत्या. जुन्याची तोडमोड करायला नाही आवडत मला. तू गेले अनेक वर्ष क्लासिकल गातेस, सो जेव्हा तू सुरुवात केली तेव्हाचं क्लासिकलचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप ह्याच्यात खूप फरक आहे. हो. म्हणजे 3 तासाची मैफिल आता 1 तासावर आली, हो. पाऊण तासावर आली राहत. तर तुझ्या मैफिलीत तू काही बदल केलेस का त्या काळाच्या अनुषंगाने? हो, नक्कीच. म्हणजे जसं म्हणतेस, टाइम स्पॅन हा एक मुद्दा आहे की लोकांना 3 तास खेळवून ठेवणं, रादर त्यांच्याकडे जरी आवड असली तरी वेळ नसतो. तर मग त्याच्यात तुम्ही काय करू शकता की एक माहितीचा राग नेहमीच पहिल्यापासून अनवट आणि क्लिष्ट सुरू करण्यापेक्षा एक छान नेहमीचा माहितीचा रागाने मी सुरुवात करते. त्याचा सुद्धा टाइम स्पॅन आपण अगदी 1.25 तास एका राग गाण्यापेक्षा मग तो छान एक पाऊण तास पर्यंत जर का तुम्ही केला, नंतर एक छोटा राग, मग तो नवीन असेल तर मी एक्सप्लेन करते मुद्दामून लोकांना, की जेणेकरून त्यांना तो आपलासा वाटेल की अरे हा नवीन एक क्लिष्ट आहे, नको असं नको. नाही, ती टेम्परामेंटच त्यांची तुमच्या बरोबर जुळून जाते जेव्हा तुम्ही त्यांना छान एक्सप्लेन करता की काय राग कशापासून तयार झाला, किंवा आजूबाजूचे राग कोणते. थोडासा संवाद ना गरजेचा आहे आजकालच्या काळात. आणि मग लोकांना आवडेल असं एखादं माहितीची रचना, एखादी नवीन रचना, आणि एखादी अशी रचना की जी सगळ्यांना सामावून घेईल, अशा रचनांचा नक्कीच मी हे करते, समावेश करते. आणि मला असं वाटतं एक इंटरॅक्शन जी आहे तर ती शेवटी मी ओपन अप करते लोकांना, की तुम्हाला आजच्या मैफिलीमधून तुम्ही नुसतं सावनी आज गायली, आम्ही गेलो घरी, तुम्ही गेलात घरी, ती गेली घरी, असं म्हणण्यापेक्षा तुम्हाला काही विचारायचं वाटतंय का, की काय वाटलं तुम्हाला याच्यात, किंवा तुम्हाला अजून काही वेगळे प्रश्न पडलेत का, किंवा काही आवडलेल्या गोष्टी, किंवा काही मला हे जरा कसं कसं ह्याच्या मागे तुमचा विचार काय. तर हे विचारायला लोकांना कलाकार सापडत नाहीत, तर ते एक स्टेज मोकळं करून द्यावं असं मला नेहमी वाटतं. तू आता तुझ्या कॉम्पोजिशनचा उल्लेख केलास, तर खरं म्हणजे इतक्या पारंपरिक रचना आपल्याकडे उपलब्ध आहे ज्या आपण वर्षानुवर्ष गातोय, तरी सुद्धा नवीन बंदिशी कराव्यात, नवीन काहीतरी करावं, असं ह्या करण्यामागे तुझं काय विचार? काही काही वेळेला जाणून बुजून एक हेतू असतो आणि काही वेळेला आपोआप होऊन जातात. म्हणजे एखादा कॉमनच राग असेल, मालकंस असेल, बागेश्री असेल, त्या रागाचा रियाज घरी करताना एक आपोआप वेगळी वाट रियाज करताना जाणवते की हाच काहीतरी स्वरसमूह वेगळा आला आत्ता माझा, आणि मग तो रागाला धरून असेल तर का नाही मग ही सेंट्रल आयडिया ठेवून एक रचना बांधावी. अशा वेळी असा आपोआप होतात रचना. काही वेळेला असं होतं की जुने ख्याल खूप सुंदर आहेत बंदिशी, त्या मी गातेच, पण त्याला जोड अशी छान मिळत नाही त्या अर्थाची. म्हणजे एखादे पिया असेल जर का ख्यालामध्ये, तर इकडे एकदम भगवान शंकर असतात, तर मग असं वाटतं की नाही, पियाला साजेशी अशी एक बंदिश द्रुत बांधावी, किंवा उलट द्रुत बंदिश जर काही छान शंकराची असेल, मग त्याला तांडव नृत्यावर आधारित ख्याल का नसावा, किंवा सादरा का नसावा. तर काही काला नीड पण असते. आणि मी म्हणलं तसं काही वेळेला आपोआप रचना होऊन जातात. एखादा शब्द आपल्याला आवडतो आणि की मग तो ह्या रागात बसेल का, ह्या रागात बसेल का, आणि एक होऊन जातं वेगळं. कलाकार म्हटलं की खूप ग्लॅमर, पैसा, प्रतिष्ठा, नाव सगळं छान छान असं आपल्याला वाटतं, पण कलाकाराच्या आयुष्यात स्ट्रगल्स असतात, काहीतरी अप्स अँड डाऊन्स असतात. तर असे तू काही फेस केलेस का? हो, खूप. मला असं वाटतं एक सॅक्रिफाईस करायची तुमची टेंडन्सी पाहिजे, कारण का प्रत्येक दिवस सारखा नसतो. एस्पेशली तुम्ही जेव्हा शिकत असता गाणं, तेव्हा एक लहान वयात जर का तुम्ही गाणं शिकायला सुरुवात केली, तर बाहेर मैत्रिणी खुणावत असतात, त्या डोकवत असतात, चल बास झालं तुझं वगैरे, असं मी अनुभवलेलं आहे. पण त्यावेळेला नॅचरली त्या एजला त्याचं महत्त्व कळायला अवघड जातं, की आता मी जाते ना मग नंतर करते ना, नाही. तर मग तेव्हा घरी सांगणारे गुरु मला फॉर्च्युनेटली लाभले, की सावनी, की या वेळेला आत्ता तू सलग हा थॉट चालू आहे तो कम्प्लीट कर, एक मे बी तुला 1.5 तास लागेल अजून, पण ते बस, आणि मग तू जा, मग तू रिलीज्ड असशील मेंटली.
आणि ते काहीतरी मिळालेलं असेल तुला त्याच्यात, तर त्याचं महत्त्व पुढे जाऊनच कळतं. त्या एजला असं वाटतं की काय यार मला बसावं लागतंय, पण ही टेम्परामेंट तुम्ही बदलली ना तर त्याचा फायदा नक्की पुढे होतो. आणि अगेन मी नेहमी म्हणते की शिकण्याची स्टेज जी असते ना ती आयुष्यातली सर्वात बेस्ट स्टेज असते. मग प्रोफेशन म्हणलं की त्याच्यात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आल्या. तुम्ही कुठे कसे ॲडजस्ट होताय, नंतर प्रोफेशनली तुम्हाला स्टेजवर असताना काय शिकणाऱ्यातल्या शिकतानाच्या गोष्टी उपयोगी पडत आहेत. कारण का तुम्ही 200 केलं तर ते 80% तरी स्टेजवर उमटतं. तर त्याच्या वेळेला काय तिथे करायचं नाही, काय सूट होतं, किंवा अगदी बंदिशींचा चॉईस करताना सुद्धा आपल्याला माहिती असतं की ही बंदिश किती सुंदर आहे, किती सुंदर अर्थ आहे आणि किती सुंदर त्याच्यात स्वरसमूह आहेत. पण तुम्ही स्टेजवर गेलात ना की काय काय असं होतं की नाही तेवढं लोकांना कळत नाही याचं महत्व, मग लेट्स शिफ्ट टू अ कॉमन बंदिश. असं जे निर्णय आयत्यावेळी स्टेजवर घ्यावे लागतात. किंवा नवीन रचना सादर करायच्या ऐवजी आधी एक कॉमन रचना लोकांपर्यंत पोहोचवून हा पण आता पण नवीन पण आहे, हे जे असतं त्याच्याकरता तुम्ही तुमची मेंटल बैठक मला असं वाटतं खूप महत्त्वाची. ती भक्कम असेल ना, एक ठराव असेल तुमच्या स्वभावात, तर तो तुम्हाला कशातूनही पार न्यावा लागतो. अजून एक याच्यात अँगल आहे की प्रोफेशनली तुमच्या घरची कुठली कारणं देऊन तुम्ही चालत नसतं. मला आज ताप आहे, नाही तरी प्रोग्राम छानच झाला पाहिजे, कारण का लोक खूप अपेक्षेने त्यांची कामं बाजूला सारून तुमच्यासाठी आलेले असतात. मग घरी काय कला एक काय अशी काहीतरी घटना घडली असते की कोणी गेलंय बाबा, किंवा कोणी आजारी आहे, डिस्टर्ब्ड असतो आपण खूप, किंवा मनासारखं काही घडलं नसतं, असं खूप वेळा होतं. कारण का आपण नॉर्मल आहोत ना, 24 तास कलाकार नसतो. त्यामुळे अशा बऱ्याच फ्रंट्सवर तुम्ही लढत असता आणि त्याच्यामुळे असं की कसं की नाही आपण मेंटली तेवढे त्यात नाही होत. पण संगीतामध्ये ती ताकद असते की एकदा तुम्ही स्टेजवर गेलात की एक स्विच ऑफ करायची एक तुमच्यात ताकद पाहिजे. एक स्विच ऑफ करणं आणि पुन्हा मग स्टेजवरून खाली आल्यावर स्विच ऑन करणं नॉर्मल लाईफमध्ये हे जमलंच पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे कोणीच हॅम्पर होत नाही ना, घरचे हॅम्पर होतात ना श्रोते हॅम्पर होतात, त्यामुळे कोणालाच त्रास होत नाही. पण ते सगळं करताना तुमची एनर्जी खूप जात असते. एखादा कलाकार म्हणून किंवा एक साधक म्हणून सुद्धा ती एनर्जी तुमची खूप जाते. पण त्याच्यात आणि मला असं वाटतं मुलींकडे जास्त ती पॉवर असते. सॉरी पण ते खरं वाक्य आहे की ते करण्याची पॉवर असते. मल्टीटास्किंग आपण करू शकतो. अर्थात की एक मल्टीटास्किंग आपल्याला जमतं आणि एक कप्पा बंद करून परत तो चालू करणं ते जमतं आणि ते जमायला पाहिजे. जितकं तुम्ही स्टेजवर रमता तितकंच घरी रमायला पाहिजे. म्हणजे तुम्ही दोन्हीकडे फ्रेश राहता. म्हणजे मी 24 तास कलाकार आणि मला जगाशी घेणं देणं नाही असं आपण नाही करू शकत. रादर हे मी माझं सांगते की मला नाही आवडत तसं करायला, की जेव्हा मी मुलांची असते तेव्हा मुलांची घरच्यांची असते आणि स्टेजवर असतात तेव्हा अर्थात तुम्ही खूप प्रोफेशनली सगळं टॅकल करता. किंवा खूप वेळा असं होतं सायली की आपण खूप दमून जात असतो कुठल्यातरी प्रोग्रामला. आदल्या दिवशीचा कार्यक्रम करून रात्रीची झोप झाली नसते किंवा फ्लाईट लेट झाली असते, काय असतं ते काहीही स्टेजवर न दाखवता. ही माझ्या आजीची शिकवण आहे की सावनी साध्या घरच्या हॉलमध्ये पण तू बाहेर येताना तुझ्या जे काही तुझे डिस्टर्ब असतील काय असतं ते आतल्या खोलीत ठेवून यायचं. हे जर का घरी आपण पाळतो तो स्टेजवर पाळलंच पाहिजे की नाही. मूड्स आणि टँट्रम्स नाहीच. ती तिथे देवता असते, ती तुम्हाला उभी असते तिकडे, तिला नमन करायचं आणि बसायचं तंबोर येणार, नो टँट्रम्स. त्यामुळे ती शिकवण पहिल्यापासून आहे. सावनी आपण खूप लहानपणापासून गाणं शिकतोय आणि आपल्या वेळेचा काळ आणि आत्ताच्या काळात खूप फरक आहे. तर तू पण आता विद्यादानाचं काम करतेय, तुझ्याकडे अनेक जण शिकतात, तर या सध्याच्या पिढीला शिकवताना काही अडचणी येतात का? हो येतात. त्यांना पटकन हवं असतं, सगळं इन्स्टंट हवं असतं. तर मी त्यांना तेच सांगते की ओव्हरनाईट प्रोसेस नाही आहे. इथे तुम्ही पेशन्स ठेवूनच यायला पाहिजे. अर्थात आपण असं नाही म्हणत की तुम्हाला मी 1 वर्ष 1 राग शिकला तरी तुम्हाला कळणार नाही, असं जर का मी बोलले तर त्यांचा तिथेच इंटरेस्ट जातो. आणि का नाही शिकायला, मला असं वाटतं नेहमी की दडपण नसावं विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये, गुरुमध्ये. मस्त फ्री वातावरण हवं. ॲट द सेम टाइम एक रिस्पेक्ट आपोआप ठेवला जातो. जर का तुम्ही त्यांना तेवढंच तळमळीने शिकवत असाल तर मग जरी तुम्ही त्यांची मैत्रीण होऊन गेलात किंवा मित्र होऊन गेलात तरी त्याच्यामध्ये तुम्हाला मग माझा रिस्पेक्ट जाईल का वगैरे असं होतच नाही. कारण का इतक्या तळमळीने शिकवल्यावर रिस्पेक्ट आपोआप मिळतो आणि तेवढं फ्री वातावरण, तेवढं छान एक असं
घरचं वातावरण शिष्यांना हवं, कारण का नाहीतर मग ते आम्ही असं शिकलो, आमच्या काळी असे कर्मठ गुरु होते असं म्हणल्यावर नाही, आजकालच्या पिढीला नाही झालं. तर ट्राय टू बी देअर फ्रेंड ॲज वेल ॲज अ गाईड अँड फिलॉसॉफर. सध्याच्या नवीन मुलांना तू काय सल्ला देशील? खूप कष्ट करा, कारण का कितीही काळ बदललं ना तरी कष्टाला पर्याय नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सातत्याने एका गोष्टीचा ध्यास धरून ठेवणं, आयुष्यभर धरणं, की नाही काही जरी झालं तरी मी हे करणारच, काही जरी झालं तरी मी एवढा वेळ रियाजाला देणारच. खूप बिझी असतं सगळं मान्य, पण तुम्हाला जर का हेच प्रोफेशन म्हणून करायचं, गाण्याच्या बाबतीत मी बोलीन की त्याला रियाजाला पर्याय नाही, गुरुनिष्ठेला पर्याय नाही, आणि ईश्वराचे आभार कायम मानत राहा की तुमच्यात काहीतरी वेगळं दिलंय की तुम्ही त्या कलेच्या माध्यमातून लोकांना आनंद देणार आहात. तर तुम्ही माध्यम आहात, तर ही याची जाणीव ठेवा. आपण कोणतरी मोठं बनायच्या ऐवजी आपण एक छान माध्यम होतं वरच्या आणि श्रोत्यांमध्ये, तर त्यामुळे त्याची जाणीव ठेवा. आणि कष्ट तर कुठल्याच फील्डला चुकलेले नाही आहे, त्यामुळे ती सिन्सिरिटी ठेवा आणि ती ऑनेस्टी ठेवा. असं नाही की आज लोकांना पाहिजे ना म्हणून मी माझी वाटच बदलली. नाही, तुझ्या वाटेकडे यायला लोकांना प्रवृत्त कर की नाही, मी माझं छान ठेवतेय, थोडेफार बदल मी नक्की करेन, पण याच वाटेला लोक कशी वळतील ह्याच्याकडे लक्ष द्यायला. तू छान कंपोज करतेस, तसं तू कविता पण उत्तम करतेस. तुझ्या उत्तम उत्तम कविता परवा मी ऐकल्यात. तर इंटरव्ह्यूचा शेवट नॉर्मली असा होतो की नॉर्मली तुम्ही जे करता त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी परफॉर्म करता. राईट. सो मला तुझी कविता ऐकायला आवडेल. तू आणि मुळात हे कवितेचं तुझ्याकडे कसं काय आलं, तू कधीपासून कविता करतेस? साहित्य प्रेमीच आहेत सगळे घरात, त्यामुळे माझे वडील आजोबा त्यांना तर शेले, वर्ड्सवर्थ, कीट्स जेवढे मुखोद्गत होते, शेक्सपियर, तसेच शांताबाई, पाडगावकर, कुसुमाग्रज, भा. तांबे यांचं म्हणजे असंख्य वेळेला आम्ही एकत्र डिस्कस करत हॉलमध्ये बसलेले असे मला आठवणी आहेत. तर त्यामुळे एक छान साहित्य उलगडून सांगणं, रवींद्रनाथ टागोरांचं साहित्य असेल ते छान उलगडून सांगण्याचं कसं माझ्या आजोबांकडे होतं, आजी, वडील. तर त्यामुळे त्या विश्वात पण मी शब्दांबरोबर पण खूप रमते. तर त्याच्यात कुठेतरी मग कविता करायला लागले आणि ते होत गेलं. तर मी एक कविता ऐकवते. येस येस प्लीज. आपण आत्ता मगाशी बोललो सायली, त्याच्यासाठी नवीन जनरेशनसाठी ही कविता आहे, ठहराव नावाची. ठहराव म्हणजे स्टॅबिलिटी, ती मनाची आणि सगळ्याच बाबतीत. तर ठहराव हा गाण्यात पाहिजे. आपण म्हणतो चमत्कृतीपेक्षा ठहरावला खूप महत्व आहे, एक शांतपणाला, ती पॉझिटिव्हिटी असते. तर त्या ठहराव या शब्दावर ही कविता. कवितेचं नाव ठहराव. आजकाल नाहीसाच झालाय नाही ठहराव, विचारांची गरिबी घेऊन धावतायत सगळे, मिरवायला मात्र श्रीमंती पेहराव. वा. मध्ये कधीतरी थांबायचं पण असतं, मागे वळून बघायचं असतं, अजूनही दिसतं का हो स्वप्नातलं गाव, यासाठीच तर हवा ना ठहराव. वा. गाण्यातला व जगण्यातला सारखाच असतो ठहराव, गाण्यातला व जगण्यातला सारखाच असतो ठहराव. आजी नेहमी म्हणूनच म्हणायची, अगं जरा थांब इथे, नुसता षड्ज लाव. एक वेगळीच अवस्था घेऊन येतो हा ठहराव, एक वेगळीच अवस्था घेऊन येतो हा ठहराव. त्यातला प्रकाश घेऊन करू की पुन्हा धावा धावा. जन्म मरणाचा चालूच राहतो प्रवास, जन्म मरणाचा चालूच राहतो प्रवास. बदलत राहतं ते फक्त कार्य, गाव, नाव. वा. ही जगण्याची संधी म्हणजेच नाही का ठहराव. वा वा, क्या बात है, सच अ वंडरफुल थॉट. थँक्यू. वा, फारच उत्तम. थँक्यू. वा, खूप मजा आली, खूप छान गप्पा झाल्या आणि खूप मस्त वाटलं तुझे विचार आणि अनुभव ऐकून. थँक्यू. थँक्यू फॉर कमिंग आणि खूप आभार, मला मजा आली. थँक्यू.